M2 म्हणजे जॉमेट्रीतील चॅप्टर नंबर 5 ज्याचं नाव आहे क्वाड्रिलॅटरल, त्यातील प्रॅक्टिस सेट 5.3 यातील एक्झाम्पल आज आपण घेणार आहोत. त्यापूर्वी हे एक्झाम्पल ज्या थेरम्सवर डिपेंड आहेत ते थेरम्स ही आपण सॉल्व्ह करणार आहोत. पहा फर्स्ट थेरम काय आहे, डायगोनल्स ऑफ अ रेक्टँगल आर कॉन्ग्रुएंट, हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. डायगोनल्स ऑफ रेक्टँगल, कोणाचे डायगोनल्स, तर रेक्टँगलचे डायगोनल्स. मग त्यासाठी पहिल्यांदा आपण काय ड्रॉ करतो, डायग्राम, बरोबर. रेक्टँगलची डायग्राम आपण ड्रॉ केलेली आहे, त्यामध्ये डायगोनल्स आपल्याला हवे आहेत, म्हणून AC आणि BD हे डायगोनल्स सुद्धा आपण ड्रॉ करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय प्रूव्ह करायचंय, हे जे डायगोनल्स आहेत AC आणि BD हे कॉन्ग्रुएंट आहेत, सेम लेंथचे आहेत, इक्वल आहेत, हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. त्यासाठी काय काय दिलेलं आहे, गिवन ABCD इज अ रेक्टँगल, ABCD हा रेक्टँगल आहे हे दिलेलं आहे. आणि काय प्रूव्ह करायचं आहे, डायगोनल AC and BD आर कॉन्ग्रुएंट, डायगोनल AC इज कॉन्ग्रुएंट टू डायगोनल BD, हा पार्ट आपल्याला प्रूव्ह करायचा आहे. ओके, मग याचं प्रूफ कसं घ्यायचं, कशा पद्धतीने आपण हे प्रूव्ह करू शकतो, तर त्यासाठी इन ट्रायंगल ADC and DEB, आता यामध्ये आपल्याला ट्रायंगल कन्सिडर करायचे आहेत. कोणकोणते ट्रायंगल कन्सिडर करायचे आहेत, ADC म्हणजे हा ट्रायंगल आणि DAB म्हणजे हा ट्रायंगल, बरोबर. या दोन ट्रायंगलचा आपण विचार करणार आहोत. मग या दोन ट्रायंगल मध्ये काय काय आपल्याला कॉन्ग्रुएंट दिसतंय, काय काय कॉमन दिसतंय, तो भाग आता आपल्याला आन्सर मध्ये लिहायचा आहे. काय होईल मग, सेगमेंट AD इज कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट AD. पहा या दोन्ही ट्रायंगलची AD ही कॉमन साइड आहे, बरोबर. AD ही साइड ट्रायंगल ADC मध्ये पण आहे आणि DAB मध्ये पण आहे, त्यामुळे त्याला आपण कॉमन साइड म्हणू शकतो. त्याचबरोबर ADC हा अँगल, या ट्रायंगलचा ADC हा अँगल आणि या ट्रायंगलचा DAB हा अँगल, हे दोन्ही सुद्धा कॉन्ग्रुएंट आहेत. का, तर दोन्ही राईट अँगल आहेत, ईच ऑफ 90 डिग्री. आणि त्याचबरोबर सेगमेंट AB इज कॉन्ग्रुएंट टू DC. पहा ABCD हा रेक्टँगल आहे असं दिलेलं आहे आपल्याला, रेक्टँगलच्या अपोजिट साइड कॉन्ग्रुएंट असतात हे आपल्याला माहिती आहे, म्हणजेच AB ही साइड DC शी कॉन्ग्रुएंट असणार आहे, बरोबर. आणि म्हणून आपण हे घेऊ शकतो. मग जर या दोन ट्रायंगल मध्ये AD कॉन्ग्रुएंट दाखवला, त्याच्यानंतर अँगल करस्पॉन्डिंग अँगल कॉन्ग्रुएंट दाखवले आणि AB ही साइड DC शी कॉन्ग्रुएंट आहे हे दाखवलं, बरोबर. ही साइड कॉमन आहे आणि या दोन साइड मधील हा अँगल आणि परत या ट्रायंगलच्या या दोन साइड मधील हा अँगल हे करस्पॉन्डिंगली कॉन्ग्रुएंट आहेत. असं जर असेल तर हे दोन ट्रायंगल कॉन्ग्रुएंट असतात. कुठल्या टेस्टनुसार हे दोन ट्रायंगल कॉन्ग्रुएंट होतील, ट्रायंगल ADC इज कॉन्ग्रुएंट विथ DAB बाय साइड अँगल साइड टेस्ट, SAS टेस्ट. ओके, आणि आपल्याला माहिती आहे जर दोन ट्रायंगल कॉन्ग्रुएंट असतील तर त्यांच्या करस्पॉन्डिंग साइड या सुद्धा कॉन्ग्रुएंट असतात. मग या ट्रायंगलची ही साइड AC आणि दुसऱ्या DAB या ट्रायंगलची BD ही साइड, हे दोन्ही करस्पॉन्डिंगली काय झाले, कॉन्ग्रुएंट झाले. देयरफॉर डायगोनल AC इज कॉन्ग्रुएंट टू डायगोनल BD असं आपण म्हणू शकतो. याचे रिझन काय देऊ शकतो आपण, कॉन्ग्रुएंट साइड्स ऑफ करस्पॉन्डिंग साइड्स ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल्स, करस्पॉन्डिंग साइड्स ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल्स, त्यालाच आपण शॉर्ट मध्ये CSCT असं लिहत असतो. ओके, तर अशा पद्धतीने याचं प्रूफ आपण दिलेलं आहे. हा जो फर्स्ट थेरम आहे तो या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. ओके, आता यानंतर सेकंड थेरम आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये डायगोनल्स ऑफ स्क्वेअर आर कॉन्ग्रुएंट. ऍक्च्युली इथं स्क्वेअर आहे, रेक्टँगलच्या ऐवजी इथं स्क्वेअर आहे, लक्षात ठेवा. डायगोनल्स ऑफ स्क्वेअर आर कॉन्ग्रुएंट. सेम आपण रेक्टँगल साठी जी प्रोसिजर अप्लाय केली त्याच पद्धतीने इथं सुद्धा आपल्याला आन्सर लिहायचे. डायग्राम ही स्क्वेअरची असेल, स्क्वेअरच्या चारही साइड कॉन्ग्रुएंट असतात, चारही अँगल राईट अँगल असतात आणि याचे डायगोनल कॉन्ग्रुएंट आहेत हे आता आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. गिवन काय दिलेलं आहे, क्वाड्रिलॅटरल ABCD इज अ स्क्वेअर, हा स्क्वेअर आहे हे दिलेलं आहे. काय प्रूव्ह करायचं आहे, याचे डायगोनल्स AC आणि BD आर कॉन्ग्रुएंट, हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. प्रूफ मध्ये काय घेणार, सेम ADC म्हणजे हा ट्रायंगल घेणार आणि दुसरा
DAB म्हणजे हा ट्रायंगल घेणार. ओके, आता या दोन ट्रायंगल मध्ये कॉमन काय काय दाखवू शकतो आपण? AD इज कॉन्ग्रुएंट टू AD, कारण AD ही या ट्रायंगलची पण साइड आहे आणि DAB ची पण साइड आहे. कॉमन साइड आपण त्याला म्हणू शकतो. बरोबर, सेम प्रोसिजर आहे. दोन्ही थेरमचा आन्सर आपल्याला सेम स्टेपनी द्यायचे. ट्रायंगल ADC and DAB, segment AD is congruent to segment AD because this is a common side. Then ADC is congruent to DAB. हा पहा, ADC या ट्रायंगलचा राईट अँगल, DAB या ट्रायंगलचा राईट अँगल, each of 90 degree, so they are congruent. Then we know all four sides are of equal length of square. स्क्वेअरच्या चारही बाजू सेम लेंथच्या असतात, म्हणजेच AB आणि DC या सुद्धा सेम लेंथच्या असणार आहेत. करेक्ट, AB is congruent to DC. अपोजिट साइड ऑफ स्क्वेअर म्हणू शकता किंवा साइड ऑफ स्क्वेअर असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि मग अर्थातच हे दोन ट्रायंगल कॉन्ग्रुएंट असतील बाय SAS टेस्ट. And if two triangles are congruent, then their corresponding sides must be congruent. Therefore, diagonal AC is congruent to diagonal BD. या ट्रायंगलची AC ही साइड आणि DAB या ट्रायंगलची BD ही साइड हे सुद्धा कॉन्ग्रुएंट असणार आहेत. याचे रिझन काय असेल? करस्पॉन्डिंग साइड्स ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल. अशा पद्धतीने हा सेकंड थेरम सुद्धा आपण प्रूव्ह केलेला आहे. यानंतरचा जो थर्ड थेरम आहे काइटच्या बाबतीत, तर तो तुम्हाला एक्झामला विचारला जात नाही, फक्त त्याची प्रॉपर्टी म्हणून ती स्टेटमेंट तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता काय लक्षात ठेवायचे पहा, महत्त्वाचे पॉइंट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. त्यातला फर्स्ट आहे डायगोनल्स ऑफ अ रेक्टँगल आर कॉन्ग्रुएंट. रेक्टँगलचे डायगोनल्स कॉन्ग्रुएंट असतात, आत्ताच आपण प्रूव्ह केलेला आहे. देन डायगोनल्स ऑफ अ स्क्वेअर आर कॉन्ग्रुएंट. स्क्वेअरचे डायगोनल्स सुद्धा कॉन्ग्रुएंट असतात. देन diagonals of a rhombus are perpendicular bisectors of each other. रोम्बसचे डायगोनल्स हे परपेंडिक्युलर बायसेक्टर्स असतात. हे फक्त प्रॉपर्टी म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं, ज्याचा वापर आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह करताना करायचा आहे. नेक्स्ट पॉइंट आहे डायगोनल्स ऑफ रोम्बस बायसेक्ट द पेअर ऑफ ऑपोजिट अँगल्स. रोम्बसचे जे डायगोनल आहेत त्या डायगोनलमुळे जे अपोजिट अँगल आहेत ते बायसेक्ट होतात. हा महत्त्वाचा पॉइंट आहे बाळांनो, लक्षात ठेवा. देन डायगोनल्स ऑफ स्क्वेअर आर परपेंडिक्युलर बायसेक्टर्स ऑफ इच अदर. स्क्वेअरचे डायगोनल हे कॉन्ग्रुएंट तर असतातच, पण परपेंडिक्युलर बायसेक्टर असतात परस्परांचे. डायगोनल्स ऑफ अ स्क्वेअर बायसेक्ट अपोजिट अँगल्स. ज्या पद्धतीने रोम्बसचे डायगोनल्स अपोजिट अँगलला बायसेक्ट करतात, समान दोन भागात विभागतात, त्याच पद्धतीने स्क्वेअरचे डायगोनल सुद्धा अपोजिट अँगलला बायसेक्ट करतात. हे पॉइंट्स महत्त्वाचे आहेत एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याच्या दृष्टिकोनातून. आता आपण प्रॅक्टिस सेट 5.3 पाहणार आहोत. त्यातील फर्स्ट एक्झाम्पल पाहूया. डायगोनल्स ऑफ अ रेक्टँगल ABCD intersect at point O if AC is equal to 8 cm, then find BO, and if angle CAD is equal to 35 degree, then find angle ACB. पहा, सोल्युशन मध्ये आपल्याला पहिल्यांदा आपण डायग्राम ड्रॉ करून घेऊयात. ABCD हा रेक्टँगल आहे, त्यामध्ये AC ची लेंथ दिलेली आहे 8 सेंटीमीटर आणि BO ची लेंथ फाइंड करायला सांगितली आहे. आपल्याला माहिती आहे, पहा इझिली आपण तोंडी उत्तर काढू शकतो. AC आणि BD ची लेंथ सेम असते. AC ची लेंथ 8 आहे म्हणजे BD ची लेंथ 8 असणार आहे. आणि डायगोनल बायसेक्ट करतात, बरोबर, समान दोन भागात विभागतात. मग जर BD ची लेंथ 8 असेल तर BO ची लेंथ ही ऑब्वियसली त्याच्या हाफ असणार आहे, म्हणजेच 4 सेंटीमीटर असणार आहे. त्यानंतर काय फाइंड करायला सांगितलंय? CAD. If CAD is of measure 35 degree, then find ACB. ACB. आता या ठिकाणी तुम्ही AD and BC are parallel lines, and if AC is their transversal, then angle CAD and angle ACB, these two angles are which type of angles? Alternate angles. And we know very well that if two parallel lines are intersected by a transversal, then the alternate angles are congruent. Therefore, if the measure of angle CAD is 35 degree, that implies measure of angle ACB must be 35 degree. Okay? तर हा भाग फक्त आपल्याला
स्टेप बाय स्टेप आन्सर मध्ये लिहायचं. गिवन AC इज इक्वल टू 8 सेंटीमीटर. डायगोनल्स ऑफ अ रेक्टँगल आर कॉन्ग्रुएंट, हे आपल्याला माहिती आहे. सो AC इक्वल टू BD इज इक्वल टू 8 सेंटीमीटर. करेक्ट. नाव BO इक्वल टू हाफ ऑफ BD. BO हा काय असेल? BD चा हाफ असेल, बिकॉज डायगोनल्स ऑफ अ रेक्टँगल बायसेक्ट इच अदर. Therefore BA इक्वल टू हाफ ऑफ BD ची लेंथ किती आहे? 8. 2 ने डिवाइड केलात तर 2 4 जा 8, म्हणजेच BO ची लेंथ काय मिळाली? 4 सेंटीमीटर. तर अशा पद्धतीने BO आपण फाइंड आउट केला. देन गिवन CAD इज इक्वल टू 35 डिग्री. CAD चा मेजर 35 डिग्री दिलेला आहे. अँगल CAD इज इक्वल टू ACB. बरोबर. कारण आपण आणखी एक प्रॉपर्टी अभ्यासले पहा, डायगोनल्स ऑफ रेक्टँगल कॉन्ग्रुएंट आहेत आणि या ठिकाणी CAD आणि ACB हे आताच तुम्हाला एक्सप्लेन केलं. CAD म्हणजे हा अँगल आणि ACB म्हणजे हा अँगल. कुठले अँगल आहेत हे? अल्टरनेट अँगल्स, अल्टरनेट इंटेरियर अँगल्स. ओके. मग अल्टरनेट अँगल्स हे कॉन्ग्रुएंट असतात आणि म्हणून जर CAD 35 डिग्रीचा आहे तर ACB हा सुद्धा 35 डिग्रीचा असला पाहिजे. हेन्स काय फाइंड करायला सांगितलं होतं आपल्याला? द लेंथ ऑफ BO that we get 4 centimeter and the measure of angle ACB, that is 35 degree. In this way first example is completed. Now let us see second example. Here example is in a rhombus PQRS, if PQ is equal to 7.5, then find QR. If angle QPS is equal to 75 degree, then find the measure of angle PQR and SRQ. पहा डायग्राम. या ठिकाणी PQRS हा रोम्बस आहे दिलेला आहे, ज्यामध्ये PQ ची लेंथ दिलेली आहे 7.5. PQ ची लेंथ किती आहे? 7.5. ओके. त्यानंतर अँगल QPS याचा मेजर दिलेला आहे 75 डिग्री. आता फाइंड काय करायचंय? SRQ हा मेजर आपल्याला फाइंड करायचा आहे आणि PQR म्हणजे हा मेजर सुद्धा आपल्याला फाइंड करायचा आहे. काय करता येईल बरं? आपल्याला माहिती आहे रोम्बसचे अपोजिट अँगल्स हे कॉन्ग्रुएंट असतात. म्हणजे P हा जर 75 डिग्रीचा असेल तर SRQ हा मेजर सुद्धा किती असणार आहे? 75 असणार आहे. आता प्रश्न आहे PQR कसा फाइंड करायचा? पाहूया आपण आन्सर कसं लिहायचं याचा. गिवन PQ इज इक्वल टू 7.5 सेंटीमीटर and therefore QR इक्वल टू PQ इक्वल टू 7.5 सेंटीमीटर. आपल्याला माहिती आहे रोम्बसचे चारही साइड कसे असतात? सेम लेंथचे असतात. म्हणजेच QR ची जेवढी लेंथ आहे तेवढीच PQ ची असणार आहे, तेवढीच RS ची असणार आहे, तेवढीच PS ची असणार आहे. All sides of rhombus are equal. So QR and PQ both are of 7.5 centimeter. Angle QPS is equal to 75 degree. That is given. हे दिलेले आहे आपल्याला. SRQ is equal to QPS. आताच तुम्हाला सांगितलं SRQ चा मेजर आणि QPS चा मेजर सेम असतो. रिझन काय असेल याचं? अपोजिट अँगल्स ऑफ रोम्बस आर इक्वल. रोम्बसचे अपोजिट अँगल कॉन्ग्रुएंट असतात, इक्वल असतात. सो SRQ is equal to 75 degree. Now we have to find PQR. For that, what we can do? QPS plus PQR. QPS, this angle and this angle. If we add, we get 180 degree. Why? Because if PS is parallel to QR and this is transversal, then these are interior angles and we know interior angles are supplementary. That means addition of these two angles is 180 degree. Therefore here we take QPS plus PQR is equal to 180 degree. Reason is adjacent angles of rhombus. तुम्ही interior angle हे reason देऊ शकता किंवा रोम्बसचे ऍडजसंट अँगल हे सुद्धा सप्लिमेंटरी असतात. ऍडजसंट अँगलचं रिझन सुद्धा तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. ओके. मग त्यातला QPS हा 75 डिग्रीचा आहे, त्याची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली. आपल्याला PQR फाइंड आउट करायचं आहे. PQR इक्वल टू काय होईल? 180 minus 75 and therefore we get the value of PQR as 105 degree. In this way PQR is 105 and SRQ is 75 degree respectively. पहा PQR लिहिलं असेल सुरुवातीला तर PQR चा मेजर अगोदर, SRQ then SRQ we have to write at second place respectively म्हटलेलं असेल तर पहिला जो अँगल आहे त्याचीच व्हॅल्यू सुरुवातीला आली पाहिजे, हे लक्षात ठेवा. ओके. सिक्वेन्स चेंज करायचा नाही. अशा पद्धतीने सेकंड एक्झाम्पल आपण सॉल्व्ह केलेलं आहे. नाव लेट अस सी थर्ड एक्झाम्पल.
Diagonals of a square IJKL intersect at point M. Find the measures of IMJ, JIK and LJK. ओके, तर या ठिकाणी पहा स्क्वेअर दिलेला आहे IJKL. IJKL हा काय आहे, स्क्वेअर आहे. तो या पद्धतीने आपण ड्रॉ करून घेतला आणि त्याचे डायगोनल्स इंटरसेक्ट होतात ऍट पॉइंट M असं आपल्याला दिलेलं आहे. देन फाइंड द मेजर ऑफ IMJ. IMJ हा अँगल आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. आपल्याला माहिती आहे डायगोनल्स ऑफ स्क्वेअर आर परपेंडिक्युलर बायसेक्टर्स. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक अँगल हा 90 डिग्रीचा असतो. म्हणजे IMJ चा मेजर काय असणार आहे, 90 डिग्री. देन वी हॅव टू फाइंड JIK. JIK. ओके, आपण हे पण अभ्यासलेलं आहे. डायगोनल्स हे अपोजिट अँगल बायसेक्ट करतात. मग हा 90 डिग्रीचा आहे. डायगोनल मुळे बायसेक्ट होतोय म्हणजे याचा मेजर किती असेल, 90 चा हाफ. बरोबर, म्हणजे 45 डिग्री. बघा तोंडी आपण उत्तर काढू शकतो, परंतु डायरेक्ट उत्तर लिहिता येणार नाहीत. स्टेप वाईज आपल्याला आन्सर लिहायचंय. कसं लिहायचं ते आपण पाहणारच आहोत. फक्त आपण समजून घेऊया की कशा पद्धतीने आपण या अँगलचे मेजर फाइंड करू शकतो. अशा पद्धतीने JIK याचा मेजर आपल्याला काय मिळू शकतो, 45 डिग्री. LJK, LJK याचा मेजर काय असेल बरं, हा सुद्धा 90 डिग्रीचा आहे. स्क्वेअरचे डायगोनल अँगल बायसेक्ट करतात. मग 90 चे समान दोन भाग म्हणजे याचा मेजर सुद्धा किती असला पाहिजे, 45 डिग्री. हो ना. तर आपण पाहूया आपण याचं आन्सर कसं लिहायचं. डायगोनल्स ऑफ अ स्क्वेअर आर congruent and perpendicular bisectors of each other. ही प्रॉपर्टी आपल्याला माहिती आहे. Therefore, segment JL is congruent to IK. JL हा डायगोनल आणि IK हा डायगोनल हे दोन्ही कसे असणार आहेत, कॉन्ग्रुएंट असणार आहेत. बरोबर. And IMJ is equal to 90 डिग्री. कारण परपेंडिक्युलर बायसेक्टर्स ऑफ इच अदर असं म्हटलेलं आहे. बरोबर, म्हणून IMJ is equal to काय असणार आहे, 90 डिग्री. देन JIL. JIL हा पूर्ण अँगल कितीचा आहे, 90 डिग्रीचा. कारण आपल्याला माहिती आहे स्क्वेअरचा प्रत्येक अँगल राईट अँगल असतो ना, म्हणून JIL आपल्याला 90 डिग्री मेजर आपण घेऊ शकतो अँगल ऑफ अ स्क्वेअर. मग आपल्याला फाइंड काय करायचंय, JIK डायगोनल्स ऑफ अ स्क्वेअर बायसेक्ट अपोजिट अँगल्स. ही प्रॉपर्टी आपण अभ्यासलेली आहे, आताच तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. डायगोनल्स ऑफ अ स्क्वेअर बायसेक्ट अपोजिट अँगल. देअरफॉर JIK इक्वल टू 90/2. हा पूर्ण JIL आहे. आपल्याला JIK चा मेजर फाइंड आउट करायचा आहे, म्हणजे JIL च्या हाफ म्हणजे 90/2. या पद्धतीने आपल्याला JIK चा मेजर काय मिळाला, 45 डिग्री. ओके, नाउ IJK. IJK हा पूर्ण अँगल 90 डिग्रीचा आहे. बरोबर. मग सेम प्रॉपर्टी जर का आपण या ठिकाणी यूज केली, कुठली, डायगोनल्स ऑफ स्क्वेअर बायसेक्ट अपोजिट अँगल्स. बरोबर, तर आपल्याला काय फाइंड करायला सांगितलंय, LJK म्हणजे हा अँगल, LJK हा अँगल आपल्याला फाइंड करायला सांगितलंय एवढं. बरोबर, आणि हा कंप्लीट 90 चा आहे आणि डायगोनल मुळे तो बायसेक्ट होतोय, याचा अर्थ 90/2. LJK we get 45 degree. Hence measures of IMJ, JIK and LJK are respectively IMJ किती मिळालाय, 90 डिग्री. देन JIK इथे फाइंड केलं पाहिजे, JIK 45 डिग्री. अँड लास्ट वन दॅट इज LJK. LJK फाइंड करायला सांगितलं ना आपल्याला, तो किती मिळाला, 45 डिग्री. तर अशा पद्धतीने जे तीन अँगल आपल्याला फाइंड करायला सांगितले होते ते तीनही आपण फाइंड केलेले आहेत. दॅट इज द आन्सर. नाउ लेट अस सी एक्झाम्पल नंबर 4. Diagonals of a rhombus are 20 cm and 21 cm respectively. Then find the side of rhombus and its perimeter. Diagonals of rhombus are 20 and 21 cm respectively. Then find the side of rhombus and its perimeter. पहा, अतिशय सोपा क्वेश्चन आहे. हा रोम्बस आहे ज्याच्या चारी साइड इक्वल लेंथच्या आहेत. याच्या डायगोनलची लेंथ मात्र दिलेली आहे. जो छोटा डायगोनल आहे त्याची 20 cm लेंथ आहे. जो मोठा क्यूएस आहे याची 21 सेंटीमीटर लेंथ आहे, हे आपल्याला दिलेलं आहे. लेट PQRS बी द रोम्बस. ओके, जो रोम्बस दिलेला आहे इथं आपल्याला एक्झाम्पल मध्ये रोम्बसचं नाव दिलेलं नाही, आपण PQRS हा रोम्बस कन्सिडर करूयात. लेट PR इज इक्वल टू 20 सेंटीमीटर. PR ची लेंथ 20 सेंटीमीटर आहे.
QS इक्वल टू 21 सेंटीमीटर. डायगोनल्स दिलेले आहेत. देन PO इक्वल टू PR अपॉन 2. बरोबर. डायगोनल्स ऑफ रोम्बस बायसेक्ट इच अदर, परस्परांना बायसेक्ट करतात, म्हणून PO ची लेंथ ही कशी असणार आहे? PO ची लेंथ पूर्ण PR च्या लेंथच्या हाफ असणार आहे. मग PR ची लेंथ किती दिलेली आहे आपल्याला? 20. मग या 20 चा जर आपण हाफ घेतला तर आपल्याला PO ची लेंथ मिळणार आहे. मग ती किती असेल बरं? PO ची लेंथ किती असेल? 20 upon 2, that is 10 centimeter. PO we get 10 centimeter. Similarly, QO ची लेंथ कशी असेल? QH च्या हाफ असेल. QH च्या हाफ असेल. मग QH ची लेंथ किती दिलेली आहे? 21 सेंटीमीटर. 21 upon 2, that is 10.5 सेंटीमीटर. ओके. QO मिळाला आपल्याला, PO मिळाला. आता पहा, आपल्याला माहिती आहे डायगोनल्स ऑफ रोम्बस आर परपेंडिक्युलर बायसेक्टर ऑफ इच अदर. रोम्बसचे जे डायगोनल्स आहेत ते परपेंडिक्युलर बायसेक्टर ऑफ इच अदर, या ठिकाणी राईट अँगल तयार होतो. हे चारही अँगल राईट अँगल असतात. बरोबर. म्हणजे हा अँगल सुद्धा राईट अँगल असणार आहे. मग यात बघा, आपल्याला PO ची लेंथ माहिती आहे. देन QO ची लेंथ आपण फाइंड केलेली आहे. करेक्ट. QO माहिती आहे, PO माहिती आहे, आपण PQ फाइंड करू शकतो, कारण POQ हा काय आहे? राईट अँगल आहे. मग राईट अँगल ट्रायंगल मध्ये पायथागोरसचा थेरम जर का आपण अप्लाय केला, इन ट्रायंगल POQ, PQ स्क्वेअर इज इक्वल टू PO स्क्वेअर प्लस QO स्क्वेअर. हा जो PQ आहे, या PQ ची लेंथ जर आपल्याला फाइंड करायची असेल, PQ स्क्वेअर इक्वल टू काय घेऊ शकतो आपण? PO स्क्वेअर प्लस QO स्क्वेअर. बरोबर. मग यामध्ये PO ची लेंथ काय मिळाली? 10. ती जर का सबस्टिट्यूट केली तर 10 स्क्वेअर काय मिळेल? 20/2 असं केलेलं आहे पहा. PQ स्क्वेअर बघा काय केलं, इथं PO ची लेंथ काय घेतली? 20 upon 2. 20 चा स्क्वेअर 400, 2 चा स्क्वेअर 4, म्हणजे PO स्क्वेअर काय घेतला? 400 upon 4. तुम्ही डायरेक्टली इथं 10 चा स्क्वेअर 100 पण घेऊ शकता. 400 upon 4. ओके. आणि मग इथं काय केलं? 10.5 चा स्क्वेअर. ओके. तो काय येईल? 110.25 and divided by, घेण्याची गरज नाही आता. जर 21 चा स्क्वेअर घेतला तर इथं 110.25 च्या ठिकाणी काय येईल? 441. 21 चा स्क्वेअर 441 अपॉन 2 चा स्क्वेअर 4. मग त्याच पद्धतीने इथं सोल्युशन दिले पहा. काय केलंय? PQ स्क्वेअर इक्वल टू 400 upon 4 प्लस 441 upon 4. म्हणजेच याचं सोल्युशन काय येईल? 841 upon 4. मग याचा स्क्वेअर रूट काय येईल? 841 कशाचा स्क्वेअर आहे? 29 अपॉन 2. म्हणजेच PQ ची लेंथ काय मिळाली आपल्याला? 14.5. 29 ला जर 2 ने डिवाइड केला तर आन्सर काय मिळतं? 14.5 सेंटीमीटर. ही कशाची लेंथ मिळाली? PQ ची. हा रोम्बसची साइड आहे, म्हणजे चारी साइड कशा असतील? 14.5. मग पेरिमीटर पण फाइंड करायला सांगितले आपल्याला. पेरिमीटर म्हणजे काय करतो आपण? चारी साइडची बेरीज. बरोबर. मग 14.5 प्लस 14.5 प्लस 14.5 प्लस 14.5 म्हणजेच 4 into 14.5. आणि जर 4 ने 14.5 ला मल्टिप्लाय केला तर आन्सर काय येईल? 58.0. दॅट इज 58 सेंटीमीटर. दिस इज द पेरिमीटर ऑफ rhombus PQRS. Hence, side and perimeter of the rhombus are 14.5 cm and 58 cm respectively. आपल्याला रोम्बसची साइड फाइंड करायला सांगितली होती, ती आपल्याला मिळाली 14.5 cm. आपल्याला रोम्बसचा पेरिमीटर फाइंड करायला सांगितला होता, तो आपल्याला मिळाला 58 cm. ओके. तर अशा पद्धतीने एक्झाम्पलचं सोल्युशन या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. नाउ लेट अस सी फिफ्थ एक्झाम्पल. स्टेट विथ रिझन whether the following statements are true or false. खाली काही स्टेटमेंट दिलेले आहेत, त्या स्टेटमेंट ट्रू आहेत की फॉल्स आहेत हे आपल्याला विथ रिझन सांगायचे. ट्रू असेल तर ट्रू का आणि फॉल्स असेल तर फॉल्स का. ओके.
तर अशा पद्धतीने फक्त ट्रू आणि फॉल्स लिहून आन्सर चालणार नाही. आपल्याला ते ट्रू असेल तर ट्रू काय आहे आणि फॉल्स असेल तर फॉल्स काय आहे हे या ठिकाणी एक्सप्लेन करायचं आहे. कसं लिहायचं? पहिली स्टेटमेंट दिलेली आहे, एव्हरी पॅरलेलोग्राम इज अ रोम्बस. एव्हरी पॅरलेलोग्राम इज अ रोम्बस. प्रत्येक पॅरलेलोग्राम हा रोम्बस असतो. ही स्टेटमेंट ट्रू आहे की फॉल्स आहे? पहा, all the sides of rhombus are congruent while the opposite side of parallelogram are congruent. रोम्बसच्या चारही साइड कॉन्ग्रुएंट असतात आणि पॅरलेलोग्रामच्या फक्त अपोजिट साइड कॉन्ग्रुएंट असतात. मग पॅरलेलोग्रामला रोम्बस म्हणता येईल का? ऑब्वियसली नाही. हेन्स द स्टेटमेंट इज फॉल्स. आणि म्हणून ही स्टेटमेंट फॉल्स आहे. त्याचं रिझन काय दिलं आपण? रोम्बसच्या चारही साइड कॉन्ग्रुएंट असतात, परंतु पॅरलेलोग्रामच्या फक्त अपोजिट साइड कॉन्ग्रुएंट असतात. चारही साइड कॉन्ग्रुएंट असतातच असं नाही. अँड सो द गिवन स्टेटमेंट इज फॉल्स. अशा पद्धतीने बाळांनो तुम्हाला आन्सर लिहायचं आहे. नाउ लेट अस सी सेकंड स्टेटमेंट इन द सेम क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 5. सेकंड स्टेटमेंट इज एव्हरी रोम्बस इज अ रेक्टँगल. प्रत्येक रोम्बस हा रेक्टँगल असतो. हे ट्रू आहे की फॉल्स आहे? पहा, त्याच्या प्रॉपर्टी चेक करायच्या. रोम्बसची प्रॉपर्टी काय? ऑल दी sides are congruent. आणि रेक्टँगल, all the angles of rectangle are congruent. But in rhombus only opposite angles are congruent. रोम्बसच्या फक्त अपोजिट अँगल कॉन्ग्रुएंट असतात, परंतु रेक्टँगलचे चारही अँगल कॉन्ग्रुएंट असतात, सेम मेजरचे असतात, 90 डिग्री राईट अँगल. परंतु रोम्बसचा प्रत्येक अँगल राईट अँगल असतो का? नाही, फक्त अपोजिट अँगल कॉन्ग्रुएंट असतात. मग एक पेअर ॲक्यूट अँगलची असते, एक पेअर ऑब्ट्यूस अँगलची असते. मग रोम्बसला आपण रेक्टँगल म्हणू शकतो का? ऑब्वियसली नाही. आणि therefore गिवन स्टेटमेंट इज फॉल्स. आणि म्हणून स्टेटमेंट ही कशी आहे? फॉल्स आहे. थर्ड स्टेटमेंट इज एव्हरी रेक्टँगल इज अ पॅरलेलोग्राम. प्रत्येक रेक्टँगल हा पॅरलेलोग्राम आहे. आता हे ट्रू आहे की फॉल्स आहे? आन्सर, द ऑपोजिट साइड्स ऑफ अ रेक्टँगल आर पॅरलल अँड कॉन्ग्रुएंट. ऑल इट्स अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. पहा, रेक्टँगलच्या अपोजिट साइड पॅरलल पण असतात आणि कॉन्ग्रुएंट पण असतात, बरोबर? आणि प्रत्येक अँगल हा कॉन्ग्रुएंट असतो. Opposite side of a parallelogram are parallel and congruent. Its opposite angles are congruent. Hence, the given statement is true. Rectangle हा parallelogram असतो, परंतु parallelogram rectangle नसतो. Every rectangle is parallelogram, that is true. But if we are given every parallelogram is rectangle, then it is false. पॅरलेलोग्रामच्या सगळ्या प्रॉपर्टी रेक्टँगल सॅटिस्फाय करतो ना. पॅरलेलोग्रामच्या अपोजिट साइड पॅरलल असतात, रेक्टँगलच्या पण असतात. पॅरलेलोग्रामच्या अपोजिट साइड कॉन्ग्रुएंट असतात, रेक्टँगलच्या पण असतात. पॅरलेलोग्रामच्या अपोजिट अँगल कॉन्ग्रुएंट असतात, रेक्टँगलच्या तर सगळेच कॉन्ग्रुएंट असतात, म्हणजे अपोजिट पण कॉन्ग्रुएंट असणार आहेत. म्हणजे पॅरलेलोग्रामची प्रत्येक प्रॉपर्टी रेक्टँगल सॅटिस्फाय करतो आणि म्हणून एव्हरी रेक्टँगल इज अ पॅरलेलोग्राम अँड दिस स्टेटमेंट इज ट्रू. ओके, अँड देन लास्ट स्टेटमेंट, नेक्स्ट स्टेटमेंट, एव्हरी स्क्वेअर इज अ रेक्टँगल. प्रत्येक स्क्वेअर हा रेक्टँगल असतो. ट्रू और फॉल्स? ऑब्वियसली इट्स ट्रू. रेक्टँगलच्या सगळ्या प्रॉपर्टी स्क्वेअर सॅटिस्फाय करतो. अपोजिट साइड्स ऑफ रेक्टँगल आर कॉन्ग्रुएंट. स्क्वेअरच्या सगळ्याच साइड कॉन्ग्रुएंट असतात, म्हणजे अपोजिट कॉन्ग्रुएंट असणारच आहेत. पाहूया आन्सर कसं लिहायचं. ऑल द साइड्स ऑफ स्क्वेअर आर पॅरलल अँड कॉन्ग्रुएंट. ऑल्सो ऑल इट्स अँगल्स आर congruent, that means right angles. The opposite side of rectangle are congruent. मग सगळ्याच साइड कॉन्ग्रुएंट आहेत स्क्वेअरच्या, म्हणजे अपोजिट असणारच आहेत. Also all its angles are congruent. पहा, रेक्टँगलच्या सगळ्या प्रॉपर्टी स्क्वेअर कडून सॅटिस्फाय होतात. So the given statement is true. Hence the statement is true. And then fifth, every square is a rhombus. प्रत्येक स्क्वेअर हा रोम्बस असतो. Every square is a rhombus. Check. All the sides of a square are congruent. Also its diagonals are perpendicular bisectors of each other. स्क्वेअरच्या प्रत्येक साइडची लेंथ सेम असते. All sides are congruent and diagonals are perpendicular bisector of each other. रोम्बसची प्रॉपर्टी काय आहे? All sides of rhombus are congruent and diagonals are perpendicular bisector of each other. बरोबर? अपोजिट अँगल्स ऑफ रोम्बस आर कॉन्ग्रुएंट. स्क्वेअरचे चारही कॉन्ग्रुएंट असतात अँगल्स, म्हणजे अपोजिट अँगल कॉन्ग्रुएंट असतात.
रोम्बसची प्रत्येक प्रॉपर्टी स्क्वेअर सॅटिस्फाय करतो and therefore the given statement is true. Hence the statement is true. अशा पद्धतीने आपण विथ रिझन दिलेली स्टेटमेंट ट्रू आहे की फॉल्स आहे हे सांगू शकतो. आणि लास्ट स्टेटमेंट, एव्हरी पॅरलेलोग्राम इज अ रेक्टँगल. प्रत्येक पॅरलेलोग्राम हा रेक्टँगल असतो. असेल का बरं? नाही. का? रेक्टँगलचा प्रत्येक अँगल कॉन्ग्रुएंट असतो. पॅरलेलोग्रामचे अपोजिट अँगल कॉन्ग्रुएंट असतात. सिंपल आहे हो ना. All the angles of a rectangle are congruent, while the opposite angles of a parallelogram are congruent. प्रत्येक अँगल कॉन्ग्रुएंट असतो का पॅरलेलोग्रामचा? नाही, फक्त अपोजिट अँगल कॉन्ग्रुएंट असतात. म्हणजे रेक्टँगलची ही जी प्रॉपर्टी आहे, ऑल अँगल्स मस्ट बी कॉन्ग्रुएंट ऑर राईट अँगल्स, that is not satisfied by parallelogram. ती प्रॉपर्टी पॅरलेलोग्राम सॅटिस्फाय करत नाही. Hence the given statement is false. दिलेली स्टेटमेंट ही चुकीची आहे. अशा पद्धतीने बाळांनो आपला जो प्रॅक्टिस सेट 5.3 आहे या ठिकाणी संपलेला आहे. ओके, राहिलेला पार्ट आपण पाहूया नेक्स्ट लेक्चरला. ओके.